तुम्ही बघितलात ना, असं वाटतं सर्व बघतात आहेत का आपल्याला. शिर्डीला आलोच आहे. तर शिर्डीमध्ये साईबाबांच्या रिलेटेड काय काय आपण सर्व दाखवूया. तर इथे आम्ही मंदिरापासून 3 किलोमीटरच्या आणि भोजनालयापासून 3 किलोमीटरच्या अंतरावर आलो आहे. आणि इथे साई हेरिटेज विलेज आहे. रिक्षाने आलो आणि रिक्षावाल्याने पैसे किती घेतले ते पण सांग. 100 रुपये. 100 रुपये रिक्षावाल्याने 100 रुपये घेतले. आता आम्ही जरा जेवलोय म्हणून जरा बसतोय. मग बसून आतमध्ये जाणार. आणि तिकीट प्राइस काय काजल? 150 रुपये पर पर्सन. 150 रुपये पर पर्सन. बस इकडे बाहेर बसायला पण असं आहे. आणि आतमध्ये तर व्यवस्थित आतमध्ये काय काय ते तुम्हाला आता शॉर्ट टाईममध्ये आम्ही दाखवू. जरा आम्ही इकडे बसून जरा रेस्ट करतो. अरे मला जाम भीती वाटली. याच्यात बसूया काय? याच्यात बसणार आहे मम्मी. येते बसायला? हो गरगरेल. गरगरेल ना. तू नाही बसणार आहे काजल? नाही बसूया काय? मी बसणार आहे. असं रोलर कोस्टर नाही, चांगला एक एक्सपिरियन्स. बाहेरून त्यांनी अनुभव दिला की असं पण आहे काहीतरी. पूर्ण साई पूर्णच फिरवणार आपल्याला. अरे पण हे चुकीचं ना. ह्याच्या खाली सीट बनवली आहे. माणूस घाबरेल नाही काय असा बसेल. तर आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही नवीन आहे इकडे. मी घाबरलो. मला अंगावर बिंगावर पडते की काय. मी म्हटलं ना उठू काय नको. चला साई हेरिटेज विलेज मध्ये चला. तिकीट किती आहे विचारली का काजल? तिकीट 150 पर पर्सन. एकाचे 150. होय 150. तिघांचे 450. करा हो जरा कमी करा. माझी आहे का तिकीट? चला हेरिटेज विलेजच्या आतमध्ये आलो आहे. 3 तिकीट घेतले. 150 रुपयाला 1, 450ला 3. आणि आल्याला आम्ही कॅन्टीनमध्ये बसलो आहे. साईबाबांच्या कॅन्टीनमध्ये बसायला एकदम सुविधा एकदम छान केलेली आहे. पाठी बघा गाय आणि बैल आहेत. असं एक उतरून आपल्या होमस्टेमध्ये ठेवला पाहिजे. मस्त ना. पाठी एकदम व्यवस्था एकदम छान वाटते. इथे आत नाही जाऊ शकत ना आपण? ना आतमध्ये नाही. इकडे बसायला आहे. इकडे बसायचं. ज्यांना आराम करायचा तर आराम करायचा. इकडे काय एंट्रीला बघा काय काय आहे. आज तुम्हाला मी सर्व दाखवतो इकडचं. गोंधळ होतोय. छान ना. मस्त ना. आणि तिकडे बघा साईबाबाची येते बघा पालखी येते. वा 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 एकदम. चला असं असं आपल्याला काय काय वेगवेगळं बघायला मिळतंय. एकदम मस्त ना. हे बघ खंडोबा टेम्पल आहे. खंडोबा टेम्पल. इकडूनच पाया पडा, दुसरीकडे जायला नको. पाया पडा सर्वांनी. येस. हे म्हणतात ना ह्याला. ते येतात ते पूर्वीचे बॅग्स आहेत ते. आपल्या इथे नाही. आमच्या बदलापूरला सकाळी सकाळी थोडे लाकडं तोडतोय. ती चकल्या पाडते. सर्व पूर्वीचं जेवढं काय होतं ते सर्व दाखवलेलं आहे ना. तिकडे बघ. ते तर बघितलंच ना आपण तिकडे जाऊन. बायजामा साईबाबा की पुराणी शिर्डी. बायजामा. मातीत जातो माहितीये ना. ते मातीत उडवतो गोरा कुंभार. हा आणि बाळ मातीत जातो. त्याला माहितीच नाही पडत. हा काय? हा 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 बघ. भाऊ महाराज कुंभार. बरोबर नाव घेतलं. एकदम किती रिअलिस्टिक वाटतं ना हे जर बघून. साईबाबा नाही असेच गावातले माणसं आहेत ती. इकडे या पालखीला. या पालखीच्या आहे बा इकडे. अरे वा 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 वा. हे काय मम्मी? इकडे काय साजरा केला जातोय? हा गोंधळ आहे. गोंधळ होतोय. जागरण गोंधळ. इकडे सर्व नावं लिहिलेली आहेत. आणि ते साईबाबा येत आहेत गोंधळच्या दर्शनाला. अरे वा. आणि तुम्हाला इकडे सांगू प्रत्यक्ष आम्ही जेव्हा बघतोय ना तर तो रिअलिस्टिक वाटतंय थोडंसं. हे एकदम रिअलिस्टिक. आमचे फोटोग्राफर इकडे आहेत बघा. फोटो काढते. काढा काढा. तोपर्यंत आम्ही सर्व इकडे बसायचं असेल तर बसू शकता. मंदिराच्या इकडे बसायचं तुम्हाला. बसा. थोडा रेस्ट घ्या. किती मस्त आलाय. क्या बात पालखी. असं वाटतं मी पण आहे ना त्यांच्यासोबत. येस. तिकडे नेक्स्ट आहे हे पूर्वीची चक्की. बरोबर.
हे बघा ट्रेन आहे बघ. हे बघा ही ट्रेन जाते बघा, ट्रेनमध्ये पण आपण बसूया काय. एकदम छान छान आहे. आता तुम्हाला पटापट पटापट जेवढं जमतं तेवढं दाखवूया बघा. वा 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 वा. पादुकाचे गुरुस्थान. मम्मी बसलेली, या मम्मी ये. हो डॉग बघ किती सुंदर वाटतंय. हे भिक्षा झोळी. भिक्षा झोळी. हा भिक्षा झोळी. त्यासोबतच नाही का भिक्षा घ्यायला यायचे प्रत्येकाच्या घरी, ते दाखवलंय. हे बघ हे बघ टेलर आधीचा. मम्मी शिंपी. भिक्षा घेणारे टेलर पण आहे तिकडे. काशीराम शिंपी म्हणजे हे जे नाव आहे ना काशीराम शिंपी, हे साईबाबाच्या काळातले ते होते, ते व्यक्ती त्यांचं ते केलंय इथे. बरोबर ना. हा त्यांना असं स्टॅच्यू मध्ये बनवलंय. हा कपडे शिवायचे. होय. त्यासोबतच इकडे ते टोपडे वळतात ते. टोपली बनवणारे. मस्त ना. आणि किती स्पेशियस आणि एकदम मस्त आहे. हे बघ बार्बर. अशा सुट्टीच्या दिवशी आलो की आपल्याला सर्व बघता येईल. स्पेशली लहान मुलांना खूप आवडेल ना. हा लहान मुलांच्या एकदम मुलांना खूप आवडेल. मस्त बघण्यासारखं आहे. बघण्यासारखं आहे. या तुम्ही 100 रुपये खर्च करून बघायला एकदम मजा बघण्यासारखी आहे. हे बघा साईबाबा स्वतःच्या हाताने जेवण वाढतात. डाळिंबाचे टोपडं भरलेलं आहे बघा. क्या बात आहे. जेवण सर्व स्वतःच्या हाताने. मस्त ना. काजल असं ब्लॉगिंग करतोय ना मी, तर मला आपल्याला माहिती आहे आपण तिघच आहे, पण बघायला गेलं की असं वाटतं सर्वजण आपल्याला बघतात आहेत. आता पाठी तुम्ही बघितलात ना, असं वाटतं सर्व बघतात आहेत का आपल्याला. बरोबर ना. हो काजल आली. हो काजल आली. असं केलंय. हो सेलिब्रिटी आल्या आमच्याकडे. शुभांगी गिर आल्या. या. आणि हे काय इकडे पंचायत बसली आहे का. मस्त आहे पण एक नंबर आहे. आणि कसं नेचर मध्ये असल्यामुळे जरा एकदम मस्त वाटतंय. असं वाटतं ह्यांच्या गावातच आलं आपण खरं. हा असं वाटतं. हे बघा कोबलर बनवणाऱ्याने एकदम छान बनवलंय. चपला बघ कोणाची राहिली आहेत का बघा ह्याच्यात. कोणाची शिवायची असली तर शिवून घ्या. हे अशी चपलं पण कोणी टाकली आहेत का त्याच्यात बघी, असं वाटतंय ते खरोखरची चपलं. चप्पल आहे ऍक्च्युली. हे हा बाबा औषध उघडून देतात, लावतात जखमेवर. त्यांना काटा लागलाय तो ना. एक गोष्ट मला लय आवडली, जागे जागेवरती असं बसायला बनवलंय ना, जरा रेस्ट घेऊ शकतो. तर पाय बी दुखले कोणाचे. आणि काजल बघा आमची काय जाम आवडला. असं घर असं बांधायचं आणि इथे राहायचं. आवडला. मला आवडतं असं. मस्त आहे. ते ट्रेन आणि रोपवे दोन्ही आहे. हा हे बघ ट्रेनचं इकडून आहे. बसूया. चल बसूया. खरोखरच आहे ना. हात लावायला जाशील. खरं कर. स्टॅच्यू आहे ना. खरं खर्च आहे तो. एवढं स्टॅच्यू मध्ये कसं काय. हे हो, इकडे घोडा पण आहे बघ. ते बघ, हा त्यांनी हलवलं. खूप काही वेगवेगळं बघायला मिळतं ना, तर खूप मजा येते. शिर्डीला आल्यासारखं इथे आल्यावरच वाटलं. इकडे आल्यावर अजून शिर्डीसारखं वाटलं. काजल ते उठेला. मजा आली पण इथे ती आल्यावर. काय करते. हे तर उठेल. इकडे घोडा पण आहे बघ. ये चल तिकीट काढूया. ट्रेनची तिकीट 40 रुपये एकाची आहे. 3 जणांची 120. चल तर इकडे ट्रेनची तिकीट काढायची. हां 3 द्या 3. हे सीट पडली आहे. ओय काजल. ए काजल.
वा वा वा, क्या बात आहे, मस्त. हा मला हाईटमुळे भीती वाटत होती आणि तो टर्न घेत होता ना एकदम भारी होता, भीती वाटत होती जाम. आई शपथ हलता पण बाई, पकड ना. एक एक जण या, एक एक तुम तू पहिली आहे. डोका हे झाला मी. आरामात पहिली उभी राहा, इकडे उभी राहा, डायरेक्ट चलू नको खाली. ते असं टर्निंगच्या वेळी ना एकदम हे वाटतं ना, डबा पडेल की काय खाली. टर्निंगच्या वेळी एकदमच असं झोपकन घेतो ना. मस्त वाटला पण खरं. बाबा मला गरगरता. आणि तुम्हाला सांगू 40 रुपये म्हणजे स्वस्त आहे बाबा इकडे, असं मला वाटतं. हा, अरे पाय थरथरतायत. होय. मला मजा आली, मला मजा आली. मला भीती वाटली. आरामात आरामात इथे बघा, हे बघा स्पेस आहे खाली बघा. मस्त वाटलं पण. हवा गुल झाली आता, आमचे पाय थरथरायला लागले बाबा. आरामात चला. आता रोप वे मध्ये दोघं येणार नाही वाटतं. नाही येणार आहे, मी जातोय. मी मध्ये डोळे बंद, मध्येच आरडा ओरड नुसती कशी तरी होत होता बाबा. काढाफडा पण मस्त वाटत होता. तो रोप, तो तिकडे आहे बघ रोप वे बघ. जाऊन येऊ मी. हा, जा. तू इकडे ये जरा. जरा पडा, मावणार नाही तेवढा म्हणून. नाही ते मावण्यासाठी नाही. जरा झोपा, मी बघून आलो सर्व. हा काय, ए नको थांब, आम्ही पण येणार आहे ना. चला आमच्याकडून तुम्हाला टिप, आमचा एक्सपिरियन्स सांगतो. शिर्डीला आला तर ही मस्ट विजिट प्लेस आहे आमच्या अकॉर्डिंगली. कारण तुम्ही 10 out of 10 शिर्डीला जर आलात तर हेरिटेज विलेज नाव आहे. बाकी एक वेगळं नाव आहे तिकडे आहे, ते थीम पार्क नाही, थीम पार्क वेगळी आहे. साईबाबा हेरिटेज विलेज बोलायचं. ह्याची 150 रुपये फीज आहे, 3 पण किलोमीटर दूर आहे. एकदम छान आहे. आपण कसं शिर्डीला येतो, दर्शन करतो, जेवतो आणि जातो. ते दर्शन घेणं तर आपला हे फर्स्ट एम आहे, पण त्याच्याबरोबर काहीतरी वेगळा अनुभव करायचा असेल ना तर हेरिटेज विलेजमध्ये या. असे हे राईड पण 40 रुपये फक्त. फिरण्यासारखी मस्त आहे ना एकदम, हा, आल्यासारखं काहीतरी मज्जा घेतल्यासारखी वाटते. फिरायला. आराम करायला जागा पण आहे. आणि गावातल्या सारखं वाटतं. हो, मी पण प्रत्येक ठिकाणी आराम करत आले. झोपत आली आहे. झोपत आले, बसत झोपत आले. पण आली आहे. पण आले. त्यानंतर आपल्याला ते करायचं आहे बघा, रोपवे वरती रोपवे करायचं आणि आहे. आता एकटाच ओमकारच रोपवे करणार आहे, आम्ही दोघं नाही करणार आहे. का मम्मी नाही करणार आहे? आम्ही ट्रेन मध्ये गेलो ना. ट्रेन मध्ये जाऊन लुडबुडलो. माझे तर खरंच पाय लुडबुडायला लागले, मला भीती मला वाटली. सवय नाही ना अशी. मी कसं लोकल ट्रेनने प्रवास करतो ना, म्हणून मला हा, सवय मग झाली. आम्ही नाही करत काय, लोकल ट्रेनाची हवेवर उडते काय. पण छान वाटलं, मला लय मजा वाटली. जोर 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 पण ते काय म्हणजे टर्निंग जेव्हा असं वाटतं ना Turning पडेल असं वाटतं ते. हा, टर्निंगच्या वेळी तो एकदम ना फसकन टर्न घेतो अननोईंगली. आपण काय काय भाजी आहे, फळं आहे, फ्लावर बघा. आपल्या इथे ही गड्डी 30 रुपयाला आहे फ्लावरची. ते काकाने मग काय काय घेतलं, शिरोला घेतलं, शिरोला. वांगी घेतली आहे. इथे पण आहे, Basket तराजू मध्ये मध्ये पण. पण आहे शिरोळी वगैरे. मस्त आहे ना. डोका कर करतोय ना. बबी इकडे लहान मुलांना पण खेळायला आणू शकतात. आणि हे करायला देऊ नका, पडलं बिडलं तर चांगलंच पडायला व्हायला बघ. हे काय नवीन पाय टाकतात इकडे तिकडे यायचं माकडांसारखं. ग्राउंड पण एकदम मोठं आहे, एकदम छान आहे. मी हे एकदम मस्त आहे. तो पिक्चर आहे ना, तो पिक्चर आहे ना. हे लहान मुलांनी एवढं का इकडे. आमिर खानचा. हे पुढचं लांब लांब आहे ना, डिस्टन्स आहे खूप. एवढ्या 30 वर्षाच्या आयुष्यामध्ये सर्वात कठीण मला हेच वाटलं. झालं, चला आता हॉटेलमध्ये चला.